ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यपठि शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे शुभकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपते नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलम् एषां हृदिस्थो भगवान् मंगलाय तनो हरिः। तदेव लग्नं सुदिनन्ददेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धराः तत्र श्रीविजयो भूतध्रुवाणि त्रिमतिरं सर्वेश्वारम्भकारेणो त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्दनसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः। ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः। वायुभारतीभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। शचीपुरन्दराभ्यां नमः। वसिष्ठारन्धतेभ्यां नमः। दुर्गायै नमः। क्षेत्रपालाय नमः। वास्तुपुरुषाय नमः। त्र्यंबकाय नमः। अभयंकराय नमः। मातापितृभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामाद्देवताभ्यो नमः। स्थानाद्देवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। विज्ञानरोचि परिपूरितान्तर्बाह्याण्डकोटमृतोपलाभं तर्काभेदं सर्वपूर्वगिर्वाण विज्ञानतमानतोऽस्मि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायापते नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं विष्णुं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। ओं कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। ओम अष्टद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनोपरुसंयुक्तां लक्ष्मीं देवीं चिन्तये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मानतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्माण्डाग्रवः साक्षात् इष्टं दैवं श्रीयपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि। स्वामी परमात्मा आमगेले संस्थान आराध्य देव व्यास रघुपती नरसिंह तशींची आमगेले गुरुपरंपरेचे यादवेंद्र तीर्थ स्वामी दखून विशेष जावन घेवन मुंबापर्यंत जिवंत समाधी घेवन आमगेले सगळे समाजाक तांतूय त्या महाराष्ट्रांत जीवन करून असेल तसले सगळेची गौड सारस्वत समाजाक मात्र न्ही इन्नितर समाजा जलरी अनुग्रह करून घेवन उद्धार करत तसले माधवेंद्र तीर्थ स्वामी आले दिव्य वृंदावनस्थ मुख्य प्राण आलो। तशी तेज परंपरेंत भुवनेंद्र तीर्थ स्वामी आलो। तशी वरदेंद्र तीर्थ स्वामी आलो। सुकृतेंद्र तीर्थ स्वामी आलो। तशी आमगेले काळगतीर आमकां सगळ्यांक उद्धार करून घेवन देवाल विशयांत भक्ती गुरु वैरी प्रीती हें सगळें आमकां दाखोवन दिवन घेवन ताजे निमित्त आमगेलें जीवन कशें पावन जाता म्हणून दाखोवन दिलें तसलें आमगेले सुधींद्र तीर्थ स्वामी आले दिव्य वृंदावनस्थ मुख्य प्राणाल उडगास करून घेवन तांगेले आशिर्वाद मागून घेवन स्वामी आले दिव्य चरणाचेरी आमी सकड संस्थाना शिष्यवर्ग प्रत्येक जावन घेवन मुंबापर्यंत मस्त देवधर्मा कार्य करून घेवन विशेष जावन घेवन गणेशोत्सव इत्यादी करून घेवन सगळे लोकांतूची एक कीर्ती घेतील तसले सेवा मंडळाचे समस्त सदस्य तांणी सकट वट्ट मेळून घेवन देवा तुगेले सन्निधानाचेर गुरुचरणाचेर प्रार्थना करून घेतात। कसं की ह्या भरतभूमींत आमी जन्मा येवचेंची आमगेले जन्मजन्मांतरा सुकृत हे एक तपोभूमी अनेक देवांच सकड अवतार घेतील तसले देवभूमी म्हणून सांगून घेता। मस्त रूपाचेरी ऋषीश्वरान तपस्या करून घेवन पुण्य संपादन करून घेतील तसले ही तपोभूमींत कर्मभूमींत आमी जन्म आयलेची तांतूय आमी गौड सारस्वत समाजांत जन्म आयलेची सारस्वत जावन घेवन मस्त जावन कीर्ती घेतील तसले समाज आमगेले त्या सरस्वती पुत्र जावन असेल तसले सारस्वतान आमकां सगळ्यांक येसकिना अनुग्रह करून रक्षण केले निमित्त आमगेले गौड सारस्वत समाज अनेक रूपाचेर येसकिना अभिवृद्धी देवधर्मावेरी श्रद्धा विश्वास दवरून घेवन एक परम पवित्र जावन असेले एक जीवन करत असल भाग्य आमकां ते देवाले तशींची त्या सरस्वतीले तशी त्या सारस्वताल अनुग्रहारी प्राप्ती जालेले तसल ते एक सरस्वतीचे विशेष जावन असेलें एक पवित्र जावन असेल तीर्थ
आम्ही पळोत तसल भाग्य आमगेल स्वाम्यान आमकां अनुग्रह केला नाही. तसल ते एक मूल जावन आशिल्लें काश्मीर परवासिनी म्हण म्हणटात ते सरस्वतीक आमकां सक्कड एक चेडवांक विद्ये प्रारंभ जावका जाल्यार ती विद्येचे अधिदेवत जावन आशिल्ली ती तिगेल अनुग्रह आमकां समाजा जावका. मात्र नाही आम्ही सक्कड विशेष जावन घेवन एक तीर्थक्षेत्र दर्शन जावं तशें जावका. मात्र नाही थंय असेल तसल तीर्थांत स्नान जावन घेवन कसके आमगेलें कल्लल तसले काया वाचा मनसा इंद्रिया गोत्तसून गोतनातील मस्त सकड पाप आमी करतात त्या सकड धूर जावन घेवन आमी चमकलल कडेन आमकां देवाले विशेष अनुग्रह मेळका म्हणल कितें जावन स्वामी आमगेले प्रितीन आमकां सगळ्यांक अनेक कडेन तीर्थयात्रा करूत तसले पुण्य भाग्य आमकां स्वाम्यान अनुग्रह केला. तसल ह्या एक संदर्भाचेर हांगा येवन घेवन हांगा विशेष जावन घेवन ह्या एक गांवांत एक विशेष जावन अनुग्रह जावका. मात्र नाही हांगा एक गुप्त जगामीन जावन घेवन सरस्वती त्या सरस्वतीले एक सानिध्यांत एक सरस्वती हवन विशेष जावन घेवन सरस्वती सुक्ताच हवन कोरका म्हणून तसलें एक स्वाम्याले मनांत देवान दिसून घेवन फायच्या दिसाक तजस्किना एक हवनाचे कार्य कोरका म्हणून स्वाम्यान दिलेल्या आज्ञानुसार आयच्या दिसाक देवा लागीं प्रार्थना करून घेवन पायचे प्रातः कालाचेर ते सरस्वती सुक्ताचे हवन प्रारंभ जाता. देवा तुगे लागीं आमी प्रार्थना करतात सरस्वती अनुग्रहारी आमगेल समाजाक चांग विद्याशक्ती बुद्धिशक्ती ज्ञानशक्ती मेधाशक्ती हें सगळें तूं अनुग्रह केला जाल्यार आमगेलां तूं मस्त उण्यापणस कसन म्हळ्यार विवेचना शक्ती म्हण म्हणटात आमकां कसन चांग कसन वायट म्हण कळलें एक विचार आमगेलां तूं मस्त उणेस आमी उलयतना आमी विचार करतना आमी करची तसल कार्यान तूं मस्त सकट चड उणेस जाल्यार दयामय जावन आशिल्ल स्वाम्यान आमकां उद्धार केला. आमी कसल अपराध केल्यार आमगेल्या समाजा देखून तें कसं आसल्यार गुरू परंपरेन आमकां उद्धार करून घेवन आमगेले चेडूं तांणी तेंचे रुपाचेर चुकताची तांणी चुकील आसल्यार तांकां समकोन व्हरची आमगेल कर्तव्य म्हणून कर्तव्य स्वामी करता आसाची जाल्यार आमी सकट त्या कर्तव्यान तूं गांवकदल रुपाचेर चलच्यान तूं मस्त उण्यापण जातस आमगेल्या स्वाम्यान आमकां क्षम करून दिवका आनी आमकां उद्धार कोरका. हें कसं की एक पवित्र जावन आशिल्लें ह्या एक स्थळाचेर हांगा येवन घेवन ह्या राजस्थान म्हणून तसलें स्थळ हांत भितर मस्त रुपाचेर पावसाचें उण्यापणस जाल्यार हांगा देवाले विशेष जावन आशिल्लो अनुग्रह जावका. तांतूय एक सरस्वती म्हणून तसलें एक न्हंयचें गुप्तगामीन जावन आशिल्लें तिगेल सानिध्यान तूं तें सरस्वती हवन केलें मात्रान आमगेल्या समाजान तूं चांगपण देवान वाडोवन व्हरका म्हणून तसलो उद्देश. मात्र न्ही हें एक भारताचें सीमा ह्या सीमान तूं आमी चमकल कडेन आमगेल्या ह्या देशा रक्षणे खातीर अनेक सकट सैनीक तांगेले संवसार सोडून घेवन आमगेल खातीर कसले हवामानाचे वैपरीत्य आसल्यार त्या सकट सोडून घेवन आमगेल खातीर तांणी तांगेलें जीवन थंय करता आसच तांकां सगळ्यांक रक्षण मेळका. तांगेले विशेष जावन आशिल्लें तांकां जावका जाल्यार एक उत्साह आमी वचून घेवन तांकां विशेष रुपाचेर आसकेना तांगेलें एक योगक्षेम आमी निमगेले कडेन तांकां एक समाधान जावका. चांग रुपाचेर आमगेल्या देशांत तूं देवान आमगेल्या देशाचे रक्षणे खातीर तांणी करत तसल कामान तूं तांकां जावका जाल्यार धैर्य स्थैर्य ताका जावका जाल्यार साहस प्रवृत्ती ही सकट देवान प्राप्ती करून दिवका म्हणल तसलें विशेष एक संकल्प मनांत दवरून घेवन आयच्या दिसाक देवा लागीं स्वाम्या लागीं प्रार्थना करून आमी सकट वट्ट मेळून घेवन देवाला प्रार्थना करून हें कार्य प्रारंभ करताची तें कार्य देवान निर्विघ्नार करून घेवका. आनी स्वाम्यान मनांत कसलें इच्छा दवरून घेवन आमकां ही आज्ञा दिल्या की स्वाम्याले मनांत अभिश्ट देवान सिद्धी करून दिवका. तांतूय विशेष जावन घेवन माधवेन स्वाम्यान तशी वरदेन स्वाम्यान आशिल्लें तसल तें एक विशेष सानिध्य आशिल्लें तसलें त्या वालकेश्वरांत जीर्णोद्धारा कार्य सकट जातस स्वाम्याल अनुग्रहारी बरे मुहूर्ताचेर ताजें एक उद्घाटना कार्यक्रमय आस त्यावें जाल्यार देवाल दयेन चंदायर तें जावन घेवन सगळ्यांक तांचो भाग्य जाल्ल्यांक तशी भाग्य जावका म्हणून मन केलेल्यांक सगळ्यांक ताजी पुण्या फल मेळची तशी देवान व्यासरगपतीन आमगेले सगळे समाजाक उद्धार करून आयचे दिसाचेर देवा लागीं प्रार्थना करून फायद दिसा प्रारंभ केलें आसलें तें हवना कार्य लेखिला पशी चंदायर देवान करून घेवन आमगेल्या समाजाक जाव कजल कसल तें उण्यापणस तें सकट धूर जावन घेवन जाव कजललें चांग नमनेचें देव धर्म आचार विचार संस्कार संपन्न जीवन करत असल भाग्य देवाल स्वाम्याल अनुग्रहार आमकां प्राप्ती जालें म्हणून कीर्ती त्या व्यासरगपतीन देवान तागेल्या चरणाचेर काळून घेवन बरें करून दिवका म्हणून देवाल्या भक्तीन प्रार्थना करून घेतात. विभाग केला संगीची गंगा तटसूचकडे ब्रह्मावर्त मध्यस्थ म्हणून सांगता ती तशीच आर्यावर्त तशी आम्ही व्हड एक श्रेष्ठ देशीयो तूं आमकां तारगेन पावन केलो देशीयो तुगेले सांगता ती जननी जन्मभूमीच्या सांगता ती सगळीची व्हड स्वर्गात बी घडी अशी स्वर्गात अशी श्रेष्ठ सांगता ती महाभारता जाल्यार मुखार
जलनी ऋषीश्वर यांची वाक्य परिपालन कोण या श्रेष्ठत्व गाम म्हणून सांगतात गावा तुगेल दय एक पात्र जलो गाम यो तुगेल दय एक पात्र जमते तशी अनुभूत निमच गाम आमगेल समाजाच्या आणि विशेष तुगेल दय जाई विशेष दय अनुभूत कोर काम नाना प्रकाराचे तुगेल सेवा करण्यात असते तशीची अंगाय जलनी कसंगी आम्ही सर्वे दिकला हिमालय इत्यादी सर्वे जलनी मरुप्रदेश तुगेले प्रदेश जलनी एम का मात्र नाही बहुचित्र जगत बहुताकरणात परशक्तिरनंद गुणपरमहां संताती मध्वाचार्य तुगेल गुणगान गोचना द्वादश स्तोत्रांत विशेष ज्ञान बहुचित्र जगत बहुताकरणात बहु विचित्र जाम असेल देशियो बहु विचित्र जाम असेल प्रकृती तू बहुविषयी जाम दोन एक श्रेष्ठ जाम सृष्टी केल्या हिमालय पडलेला तो विंगडाची समुद्र पडलेला तो विंगडाची तशीची नदी प्रदेश केलेला विंगडाची तशीची पर्वत प्रदेश तो विंगडाची मरुप्रदेश तो विंगडाची मरुप्रदेश आलेली तुगेले दय जाय तशीच कसंगीची आमगेले मनात तुले विश्वास मात्र नाही श्रेष्ठ जाम विषय योगी सरस्वती नय गेलेली होळेंचे संताती कसकी आदि बद्री दुकुनु शूर जामती मत्ता ते श्रेष्ठ गावात सप्तऋषी सर्वे ऋषीश्वरां जलरी सरस्वती मुनी जलरी तपस केलो गाव यो म्हणतात कारणांतरान कसकीच ती गुप्त जल्ली ते गुप्त जललकडे विशेष जाम तुगलन गृहजाई विशेष आमका प्राप्ती जाम का सरस्वती नाही मनाले कुठे जलरी एक हवन गोरका मात्र नाही मरुप्रदेश यो विशेष बरे पंजाब का आमगे देशात मात्र नाही आमगे यो कसकीची आमगे देशातुल सरकार कसंगीच ती सरस्वती नदीचे वापास ताजे खनन करून ताका जाम व्यवस्था करू ताका प्रारंभ केलो आसा कसंगीची हिमाचल देश आमच्या हिमाचल प्रदेश आमच्याव्यात अथवा हरियाणा आमच्याव्यात मेलनो ते वापास ती सरस्वती न्हय आमगे कसंगी पुराण प्रसिद्ध जाम असेल ती न्हय वापास उद्धार करता जाम का मात्र नाही गंगे पशी श्रेष्ठ नदी सांगतात सरस्वती तसंच सरस्वती नदीचे विशेष श्रेष्ठत्व जामगा हांगा आयजलेली गुप्त गाम जाम आसती तसंच ते गाम नसली ती सरस्वती नदी आहे तसं की छान उद्देशान एक सरस्वती सुक्तान वेद मंत्रांत श्रेष्ठ सांगतात ते सरस्वती सुक्तान हवन कोरका संकल्प केला तेव्हा कसंगीच आम्ही आज कसंगी गुप्त गमी जाम असेल तर सरस्वती नदीची ती रारी ते मरुप्रदेश कसने तरी ना देवा ते हवन कोरका ते सरस्वती नदीचे तीरार कोरका कसंगी आमगेल मलगडे आणि वडवड तपस केलो गाम आमगेले वेद विभाग केलो तो वेदव्यासान तो वेदस तो वेद संरक्षण केलो आमगेल मलगडे आणि वेदाध्ययन मात्र नाही शास्त्राध्ययन केलो जलरी गाम ते विशेष एक हवन कोरका संकल्प गोर गुप्त गाम नीकडे संकल्प केला देवा कसंगी ते गाम गुप्त आमगे विश्वास म्हणून मात्र काही शास्त्रीय जे आमच्या गायच्या काळात परीक्षण कोर ते सरस्वती वळताले म्हणून आमगे परीक्षण करून त्यांनी स्थापन केले नसं तसले गावांत खायचे दिसाक सरस्वती हवन कोर काम संकल्प केला देवा सान मटा कोर काम म्हणून सान मन आनंद करता ती सान नाही भक्ती प्रधान जाम तू स्वीकार करचे तू कसंगीची सान मटा तू एक समर्पण केलं होड मटा दोन गृह केलो ते कुचेरात तशीच आम्ही सान मटा तू एक समर्पण कोरका तो सरस्वती अंतर्याम जाम असेल ते वेदव्यासान स्वीकार कोरका आणि आमगे देशाक तशी लोक आजलेली बरे पण जाम का मात्र नाही आज काळीच्या काळात कसन की आमगे देशाक श्रेष्ठत्व जाम का म्हणून काम करता ती पण जाम का रक्षण ठेवून कोरका मात्र नाही बरे पण कोरदीन का वसुदैव कुटुंबकम म्हणून आम्ही सांगून एकदा आमगे शास्त्रांत तसं आमगे देश आज त्या कथित प्रयत्न करतस तेव्हा ते प्रयत्नाक साफल्य तुंदीन का मात्र नाही आमगे देशांत जाम का दिलेला आमगे देशा मात्र नाही लोका के दिलेला जाम का दिलेला देवा काले वर्षद प्रत्यमिहा पृथ्वीं सस्यशालीं देशोयम शोभरहितः कालकालांत पावस येऊन तका जाम का दिलेला वृष्टी जाम सर्व विषयांत बरे पण जाम का सर्व विषयांत लोकांकन भूकोर का तद विशेष जाम भारत देशात श्रेष्ठ म्हणून समुंजम ते देश जाम का मात्र नाही सनातन धर्माचरी उद्धारन ते देश जाम का मात्र नाही आज हम एक संतोषा विषय देवा कसकी परा दिसाक अंगेले युग कितुकीची शतमान दुकुन इच्छसिल ते राम मंदिर जलगी कसकी परा दिसा प्रदेश जाता तद जलगी अंगेल श्रेष्ठ जाम जाम का आणि मात्र नाही आणि मधुरा क्षेत्रांजलरी अंगेल कृष्णालय जन्मस्थळ तेंजलरी कसकी राम मंदिर जल्या तशीच त्या कृष्णान अवतार घेतलो मधुरा तेंजलरी जाम का म्हणून काम करत असती ताका जल सशक्त जाम
तकदाम का जल विचार की मंद की बुद्धि की तुम देवनु अनुग्रह कोर आमगेल देशाचे सनातन धर्म अभिवृद्धी तुम कोरचे तेच जाम का मात्र नाही भक्ती प्रदान जाम आमगेल भक्तू कमेलचे मला भक्ती आहे नाम ती भक्ती जलरी तुम अनुग्रह कोर का संकल्प कोर ये सर्वे करता ती अनुग्रह कोर का तेची आमगेल देशात बरे पण मात्र आमगेल समाजा जलरी ज्ञानवंत जाम चांचान स्थान मान मेळ आदोलवर काय दिले आणि काय जलरी स्थान मान गौरव की आमगेल समाजात उद्धार कोर का मात्र नाही ही सेवा कसं की राजस्थान राया गाव संगता ती या गावांत विशेष जाम ये सेवा करते तशी सेवा मंडळान तुगे होडी मस्त होड क्षेत्रांत गेलेली सेवा केलेले सर कचे आमच्याला कसं की नेपाळ जलरी थैव जलरी त्यांनी भरवड सेवा केलेली सर मस्त क्षेत्रांत गेलेली केले सर अंगाय जलरी स्वाम्याने मोक्काम जाता आमला ती भाग्य तू आहे आमचं दिन काम ते सेवा करचे त्यांनी फ्री दिन मागून घेतले त्यांनी करता ती तांगेल ता काय जलरी बरे पण दिन का तांगेल मन आमचं एक काम धरलेलं असं आज त्याचे एक वाट येलेलं असं ती वाट प्रमुख काय सुगम जाम तुमको चला असते त्याची जाम का मात्र नाही तुगेल दयेन तशी ते मात्र स्वाम्याला दयेन तांगेल जेवत विशेष जाम विश्वाक प्रसिद्ध झालेलं असं आणि काही झाले प्रसिद्ध जाम आणि काही जलरी मस्त कीर्ती पाम मस्त त्याच्या निमित्त गणपती निमित्त तांगेला कोण गीता मागून घेता ती ते गणपती मुखार सर्वे बर केल्याचे मुखार मागून गेम बरे पण जनते तशी जाम का मात्र दे ती कीर्ती आणि काही जलरी उद्धार कोण एक पात्र जनते तशी जाम का मात्र दे तांगेल बंधन थोडे ती जसे की तू आहे तसं की वाट स्वाम्यानी थै चातुर्मास केल्यानंतर विशेष जाणून बरे पण गेले नाही मुखार गेले ते बंद आता सर तू गेले चातुर्मास गेलेली ते करते तशी जाम का आमगे जाग्या तू बेसून आमगे सर्वांच्या अनुग्रह करते तशी जाम का आणि तुमची ते बेसल नंतर कसं की तू चेवत जमची त्याच्यावर त्याला आणि काही जर अभिवृद्धी जाम काम त्यांनी संकल्प केलेलं असं तर जाम का व्यवस्था तरी कोण काम संकल्प कोण काम करतं असं ती मात्र नाही ते जागे संबोधन पाहून इतके असं ते वेगळे तू मागची बसून सर्व विषयांचे बरे पण कोण अनुग्रह कोण ती तू त्यांना माग राहण्यास त्यांना बरे पण जाता त्यांना विश्वास कोण दिन का देवा ही समाज देशात बरे पण कोण दिन हृदय पात्र तिथे स्कोर अनुग्रह करी खायचे दिनचे ज्यांचं हवन चांद रूपार गेले वैभवान गेले आम्ही पिल्या चंद्र रूपार करून घेतले कसं नाही उणे पण तिला असून दिलाय तुझे प्रीती पात्र तिथे सुरू केले कीर्ती काढून आता केलेली प्रार्थना स्वीकार करून आपण गुरुकोर विशेष देवा प्रार्थना प्रसादित आहे गोविंदा श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की जय मठाधीश की काशी मठ संस्थान की वेदव्यासा बादरायण गोविंदा मंडल महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमयोभ्यो नमासिनेभ्यः यजामदेवान्यदिशक्नवा ममाज्याय सस्वं समावृक्षदेवाः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः आचम्य ओम श्री केशवाय स्वाहा ओम श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः
पद्मनाभाय नमः। भारतवर्षे आर्यावर्तेकदेशे स्वर्णनगरी विराजिते राजस्थान राज्ये अस्मिन् परमपवित्र सरस्वती नदी सानिध्य क्षेत्रे महाजनानां इह जन्मनि पूर्वजन्मनि वा संचितानां पापानां सकलपाप निबर्हणद्वारा संकल्पित वर्तमाने व्यवहारिके शुक्लपक्षे कृष्णपक्षे अद्य तिथौ द्वादश्यां अद्यवासराः बुधवासरयुक्तायां श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यर्थम् अस्माकं सर्वेषां महाजनानाम् इह जन्मनि पूर्वजन्मनि वा संचितानां पापानां सकलपाप निबर्हण द्वारा दुःखभय व्याधिनाश बंधुजन क्षय भाव साग्र शतवर्ष जीवित स्वर्ग कल्पवास नरकनिमग्न कुलायुत उद्धारक श्री विष्णु आलय गमन अनेक कल्याणं वांछन हर्ष परार्धय सह महत्तप प्रभृति लोकांगाना सहित परलोक प्राप्तिकामः पितृ मातृ द्वय अनुग्रह पूर्वक तत्तत देवता प्रीतिद्वारा तत्तत लोक प्राप्तिकामः बहुयुग सहस्र अविच्छिन्न विष्णुलोक प्राप्तये तथा प्रयागीय माघस्नान प्रेतपक्षीय गया पिंडदान कार्तिक मासीय पुष्करस्नान रविग्रह कालीन कुरुक्षेत्र स्नान वैशाख मासीय द्वारका स्नान शिवरात्रि कालीन विश्वेश्वर हाटक क्षेत्र रेवातीर्थ गंगासागर स्नानफल अश्वमेधादि यज्ञ संभव द्वादशीय कोटि कपिलादान बहुहेम शरभार दान बहु चांद्रायण पराकजन्य फल कामनया आत्मनः सह पितृमात्रश्च दश पूर्वान् दश अपरान् भारती रमण मुख्यप्राण अंतर्गत श्री महाविष्णु प्रसादेन श्री सरस्वती प्रीतिद्वारा सर्वेषां महाजनानां श्रद्धा मेधा प्रज्ञा धारणा वाक्सिद्धि विद्या विजय आयुः आरोग्य सौभाग्यादि सकल संपत प्राप्तये अस्मत् काशीमठ संस्थान आराध्य देवता व्यास राम नरसिंह मुख्य प्राणादि समस्त देवता अनुग्रह प्राप्तये अस्मत् धर्म पीठाधीशानां संयमीन्द्र तीर्थ यतिवर्याणां अनुज्ञया अस्मिन् परमपवित्र सरस्वती नदी गुप्तगामिन्याः सन्निधाने अस्मत् धर्मपीठाधीशानां अनुज्ञया महासरस्वती प्रसाद सिद्ध्यर्थे सरस्वती मंत्र हवनम एभिः ब्राह्मण सहायेन
महाजनैः नियुक्तः अहं तुगेल गोत्र सांग भार्गवचवनाप्लव औरवजमदग्निरिति पंचप्रवरान्वित वच्छ गोत्रोत्पन्नः नक्षत्र सांग चित्रा नक्षत्रे कन्या राशि तुला कन्या राशौ जातः नाम सांग योगीश शर्मा अहं महाजनैः मण नियुक्तः अहं अस्माकं सर्वेषां महाजनानां धर्मे धर्मपीठे धर्मप्रिय श्रीहरौ च श्रद्धा भक्ति विश्वासादि कल्याणगुण प्राप्त्यर्थं सरस्वती अंतर्गत भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत महाविष्णु पूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थे कल्पोक्त सरस्वती मंत्र हवनम एभिः ब्राह्मण सहायेन अहं करिष्ये कृतिं स्मरेत तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः गुरुभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अनेन गुरुपूजाराधनेन भगवान् मध्वन्तर्गत श्री वेदव्यास नारायण मूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्सत् श्री हरिकृष्णार्पणमस्तु मध्वादि श्रीमत्सुधीन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः संयमीन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः गुरुराज्ञां गृहीत्वा महागणपति पूजां करिष्ये उठान राम स्वाहा गणपतिं आवाहयामि भूर्भुवस्सुवः गणपतिं आवाहयामि महागणपते नमः ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि धूपं समर्पयामि दीपं समर्पयामि नैवेद्यार्थे स्थापित कदलीफलनैवेद्यं निवेदयामि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा विदधा पुरुष्ण्या अस्यक्नियामा वृद्धवृदेवृतस्तयार्देकी शृणुया सोमया गन्धद्वारान्दुरादरडा नित्यपुष्टाङ्गरेणिम् ईश्वरीं सर्वभूतानान्तामिहोपवये श्रियम् या औषधि पूर्वा आजाता देवेभ्यः श्रीगुम्बरा मनैनुबभ्रूणा आमहं शतं नामानि सप्तज काण्डात् प्रभुन्ति पुरुडपरे एवानो दुर्वे प्रतन सहस्रेण शतेन च अश्वत्थेवो अनषदानं प्रणयो वसतिष्कृता गोवाजित् किला आसतेत्सनवत पुरुडम् स्योना प्रतिविभवान् खानमीडनि यच्छान शर्म सप्रदाः या फलिनी रिया फलापुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्जन्नमसाः सहिरत्नानदास्तवाति सविताभगाः तं भागं चित्रमीमहे हिरण्यरूपधरणमानपाच्छेदुर्णमणाः हिरण्ययात् प्रियो निर्नुषद्या हिरण्यदादत्तन्नमस्मि शुभा असुवासा प्रवीतागासौट्रियानुभूतिजायमानाः तन्धीरासग्रन्थस्वाद्यो मनसः देवयन्ताः मनदाडास्तेजमानविरभिः अहेळमानोरणीयबुद्धुर्णमानाय प्रमुडी क्षयन्नाङ्गुणाय नमामन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजमिभावसो अनन्तपुण्यफलमतः शान्तिं प्रयच्छमि कृताय पूजा षड्गुण्यार्थे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि प्रार्थयेत् कलशकीर्तिमायुष्यं प्रज्ञामेधां श्रीयम्बलं योग्यता पापहानिं च पुण्यं वृद्धिं च साधयेत् सर्वक्षेत्रमयस्मात् सर्वतीर्थमयता अतो हरिप्रियोस्त्वं पूर्णकुम्भनमूर्ति करणदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अनेन वर्णपूजाराधनेन भगवान् वर्णन्तर्यामि श्रीलक्ष्मीनारायणमूर्तिप्रियतां पुण्याहवाचने चैव यः कुर्यात् करडार्जनं दक्षिणस्थस्थिरश्चैव उत्तरस्थस्तरश्च न चालयेत् दक्षिणस्थ उत्तरश्चालयेत् अन्यथा धर्मः निस्यातीडनाथनाः करडसमुखे विष्णुकण्ठे रुद्रमाडद मूले त्रस्तु ब्रह्मा मध्ये मातृनानद क्षौसागरा श्रीभिः सप्तद्वीपावन्द्र ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो तृणाः अंगै श्वेता श्रीविक्रीडां समाडद अत्र गाय सावित्री शान्ति पुष्टिकृता आयान्तु देवकार्यार्थं नृत्यक्षयकारक उत्तरगलडे अक्षतान् निक्षेपेत् पायं पडमण मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः ततः अवनीकृतजानमण्डलाः कमलमुकुलसदृशमञ्जलिं शिरस्याधाय दक्षिणेन्दुपाण्डा सुवर्णपूर्णकुलं धारयित्वा आषटप्रार्थयिष्ये प्रार्थनामाह उबरि वास्तु
संकल्पित सरस्वती द्वादशाक्षरमन्त्रेण अष्टबारमाज्येन विष्णु गायत्री अष्टबारमाज्येन पुरुषसूक्तस्य प्रतिलग्धेः संख्याज्येन विष्णु षडक्षरमन्त्रेण अष्टबारमाज्येन जातवेदमग्निमिदमेन प्रजापतिं प्रजापतिं च घरदेवताज्येन पुनरुक्तप्रधानं संकल्पित नारायण अष्टाक्षरमन्त्रेण अष्टोत्तरद्वारं द्वादशाक्षरेण अष्टोत्तरद्वारं विष्णु गायत्री अष्टोत्तरद्वारं षड्वारं आज्यद्रव्येणेक्षे व्यास राम नरसिंह कृष्ण विठ्ठल वेंकटेश कृष्ण हनुम लक्ष्मी हनुमन मंत्रेण अष्टोत्तरद्वारं तत्तद्गायत्री अष्टादशद्वारमाद्यद्रव्येणेक्षे ओम सं सरस्वती नमः इति मंत्रेण अष्टाधिकसहस्रसंख्यया अभ्यामेक्षे शेषेण सुष्ठकृतम् अग्निमिदं सन्ननीं रुद्रं यासमग्निमग्निवां प्रजापतिं चैताः प्रायश्चित्तदेवता ब्रह्मकृता याश्चित्ताज्ञातश्चाभ्याकैः ज्ञाता ज्ञातपरिहारार्थम् अनाज्ञातमन्त्रद्वयेन उत्पाकत्रित्वैकाद्येन निधानमिदमन्नामन्तेति पूर्णावधिजाज्येन एताङ्गदेवता प्रधानदेवता सर्वासनेता सङ्गोपायन्तर्मः समद्भिस्सत्यवेक्षे यारतीनां ब्रह्मिष्ठ प्रजापति प्रजापतिरिति अन्वादानसमिद्धो मे विनियोगः ॐ भूर्भुवः स्वस्वाहा पाणिनासोदकेनाग्नेन समन्तात् प्रेमार्जनं तत्समोहनमन्त्रेष्टं जयन्तवतनेता पर्यो अप्रलेखस्ता सर्वस्वदा उदक संस्था सर्वदिक्षु प्राच्यादृढपरिस्थितिः परिसमोहनं पर्योक्षणं प्रोक्षणं प्रोक्ष उद्रत्य पवित्रनिधाय पूरयित्वा तूष्णीमुत्पूर्य ताभिरत्राणि पात्राणि त्रिपुरोक्ष आपः किञ्चित्तमण्डलं निक्षिप्य पात्राणुक्तानानि ॐ प्रणय नीत्वा तन्नासिकामदग्रमदग्निञ्जाय च रुधिर वत्रे प्रच्छादयित् पात्रं पूर्णपात्रं च दुच्यते तत्पवित्रं प्रक्षाल्य तरुपात्रे निधाय भूर्भुवस्वस्वाहा ॐ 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 भूर्भुवस्वस्वाहा सुषभाभूतान्द्रपादो श्यामृतिस्वाहा तस्मात् विराड जायत विराजोति पुरुडास जातोत्र पश्चात् भूमतो पुरस्वाहा जम्बडे प्रोक्षमुडे ज्ञातेन देवाय सहजारडे स्वाहा ओम तस्मात् ज्ञाससामान्यद्रेष्णां द्रेष्मास्मा जायत स्वाहा करुणं वेद दुग्धधाव्यगलमगंगमसेव बाहु काउरूपादाव चेते ओम चंद्रमा मनसो जातश्चक्षु सूर्यो जायता मुखान्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वारे जायत स्वाहा ओम सप्तास्यासन प्रदेश सप्तविदकृता देवाय द्विचन्दनमानाभं गुरुढं पटुं स्वाहा प्रजया ओम स्वाहा ओम स्वाहा उत्तरेऽग्ने स्वाहा दक्षिणे सोमाय स्वाहा इदम् उपकल्पितं हवनीय द्रव्यं यथा दैवतं नमो नारायणाय स्वाहा नमो नारायणाय स्वाहा नमो नारायणाय स्वाहा नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः
नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः नारायणाय नमः वासुदेवाय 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 नमः ओम नारायणाय तस्मै वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मदां त्वां वरुणोमि स्वाहा ओम उपैतु मां देवसख कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे स्वाहा द्वारानुराजरडानित्यपुष्टाङ्गिरेटिमीश्वरीं सर्वभूतानां दाम्योपवी श्रीं स्वाहा ओम कर्दमेन प्रजा भूत्वा मे सम्भवमाश्रयं वासे मे कुले मातरं पदमालिनीं स्वाहा आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हिमानीं सूर्यामिरणीं लक्ष्मीं जाते विदुमाव स्वाहा माव जात वेदो लक्ष्मीर्मन भगामिनीं श्यामिरण्यं प्रभूतं गावो दास्योष्वां गुरुडानं स्वाहा ओम यस्ते मन्यो वेदद्वज्रस्ताय तत्सहोज पुष्टश्रवमानुषक काह्यामदा समार्यन्त्वया आयुजा सहस्रतेन सहस्रस्वत स्वाहा देवो मन्दिरहोता वरुणो जातवेदाः मन्यमिषहिणदेवानुधीर्या पायतिनो मन्दिवसा सजोषा स्वाहा ऋषभमासमानानां सपत्नानां विशासयन् अन्तारं पूर्णां प्रतिगवां स्वाहा तमहमस्मि सपत्नेन्द्र इवारिष्टोक्षतः अत्रैव ओपिनेयामपि आर्त्नीव जया स्वाहा वाचस्पते निषेधे मां ददरमदान् अभिभूरहमागम विश्वकर्मेण धामना आवश्चित्तमावो अवृतमावो हम समीति दुदे स्वाहा योगक्षेममदायम्बूया समुत्तमावो मूर्धानमक्रमीम अधस्पदानमद्वदमण्डूकायो ओम सरस्वती नमः स्वाहा ओम सं सरस्वती नमः स्वाहा ओम सं सरस्वती नमः स्वाहा सरस्वती नमः स्वाहा ओम सं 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 सरस्वती नमः ओम सं सरस्वती नमः स्वाहा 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 ओम सं
सं सरस्वत्यै नमः स्वाहा ॐ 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 सरस्वत्यै नमः स्वाहा ॐ सं सरस्वत्यै नमः स्वाहा ॐ सं वाग्देवी स्वाहा स्वाहा ॐ नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा ॐ नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा ॐ नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा ॐ नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा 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 भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा नमो स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो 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 भगवते वदवदवाग्देवी स्वाहा नमो स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा नमो स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा ॐ प्रणो देवी सरस्वती वाजे विरवाजिनी दीनामवत्रवतु स्वाहा देवी सरस्वती वाजे विराजनीवती दीनामविद्यावतु स्वाहा ऐं नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा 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 नमो स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा नमो स्वाहा भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा ऐं नमो भगवते वदवदवाग्देवी स्वाहा स्वाहा सरस्वत्याय नमः प्रणो देवीति मंत्रस्य भरद्वाजरटे गायत्री छन्दः सरस्वती देवता सरस्वती प्रीत्यर्थे हवने विनियोगः प्रणो देवी सरस्वती वाजे विरवाजिनीवते दीनामवित्र्यवतु स्वाहा देवी सरस्वती वाजे विराजनीवती दीनामविद्यावतु स्वाहा आनो भद्राय प्रणो देवे आनो देवी प्रणो देवीति मंत्रस्य अत्रिरटिः त्रिष्टुप्तुम्दा सरस्वती देवता सरस्वती प्रीत्यर्थे हवने विनियोगः ॐ आनो देवो बृहत्पदपवतदा सरस्वती यजता गन्तु यज्ञं हव देवी जुजुषाणघृताचि शग्मान्नो वाचमुषति शृणोतु स्वाहा यद्भागवदन्त्यविदेतना राष्ट्रे देवानां निषसाद मन्द्रा चतास्र ऊर्जं मृदुहेपयां सिक्वस्विदस्या प्रमञ्जगामस्वाहा वदन्ति सानो मन्द्रेढमुमृजन्दुः आनाधिनुर्वागस्मानुपसुष्टते स्वाहा देवास्तामीश्वरो बापठवो वदन्ति सानो मन्द्रेढमुमृजन्दुः आनाधिनुर्वागस्मानुपसुष्टते सरस्वत्याय नमः ॐ उतत्व इति मन्त्रस्य बृहस्पतिः पृष्ठुप्तन्दा सरस्वती देवता सरस्वती प्रीत्यर्थे हवने विनियोगः ॐ उतत्व पश्यन्नदर्शवाच मुतत्व शृण्वन्नश्रूणोत्येन उतो त्वस्मै तन्नवामि सश्रेजाय वपत्य उषति सुवासा स्वाहा
विसस्रेजाये वपत्य उषधि स्वाहा ओम तत्त्वपश्चन्नदर्शवाच तत्त्वश्रणमन्न श्रणोत्येन कुतो त्वस्मै तन्नमां विसस्रेजाये वपत्य उषधि स्वाहा विज्ञान रोच परिपूरितांतरबाह्यंडकोश हरितोपलाभम तर्काभेदं विधिशर्वपूर्व गिर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायापते नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मानरूतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्महन्ताग्रवस्साक्षादिष्टं दैवं श्रीपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि प्रथम आमगेले संस्थान आराध्यदेव व्यासरघुपती नरसिंहांक तशीची मुख्य प्राणांक आमगेले गुरुपरंपरेचे यादवेंद्रतीर्थ स्वामी दकुनु सुधींद्रतीर्थ स्वामी पर्यंत मुख्य प्राणिक्य जलतसल महाचैतन्याचे अंतर्गत मुख्य प्राणालूड घास करून घेऊन तांगेला आशीर्वाद मागून घेऊन काशी मठाधीश संयमेंद्रतीर्थ स्वाम्याले दिव्य चरणाचे नमस्कार करून घेऊन आजी आम्ही हांगा परम पवित्र जावन असेल गुप्तगामी जावन असेल तसल त्या सरस्वतीले सानिध्यांतू स्वाम्याल दयेन हांगा हे एक राजस्थान म्हणून तसले एक भारत देशांतले एक राज्यां भितरी असूत तसले सरस्वती न्हंयचे एक गुप्त जावन असेल तसले एक जाग्यारी आम्ही सक्कडत हांगा बैसून घेवन स्वाम्यान दिलेल मार्गदर्शना प्रकार सरस्वती मंत्रा हवन करतसची आमगेलें एक भाग्य की आम्ही हे सगळे लोक आणतो परम पवित्र जावन असेले भारताचे एक देशांतू जन्मा येवचे इत्याक म्हळ्यार हे एक तपोभूमिकै देवभूमिकै कर्मभूमिकै इत्याक म्हळ्यार हांगा सक्कड देवान अवतार घेतला अवतार घेवन तागेले पादस्पर्श करून पवित्र केलें तसले एक क्षेत्र भारत देश तांतूय अनेक ऋषीश्वरांनी तपस्या करून घेवन तांगेल तपोनिष्ठेचे बलान तांकस्किना देव दिसून घेवन तांणी अनेक रूपाचे रस्किना कलियुगांत जन्मा येईल तसले सक्कड मानव संकुलाक चांग एक मार्गदर्शन दिवच्याक देवान तांकां प्रेरेपण करून घेवन दिल्लल तसल तपोभूमी ही मात्र न्ही हांगा 4 वर्णाच्यांनी तांगेल कर्तव्य करत तसले कर्मभूमी ही ह्या पवित्र जावन असेल भुंयतू जन्मा येवचेंची आमगेलें जन्मजन्मांतरा सुकृत असल ह्या सुकृतांतू आम्ही गौड सारस्वत ब्राह्मणांतू जन्मा येयलें आनीक व्हड आमगेल म्हालगड्यान केलें सुकृत म्हणून सांगू येता तांतूय काशी मठांत आमी मठाचे शिष्यवर्ग जावन जन्मा येयलें अत्यंत आमगेलें विशेष जावन आशिल्ले देवाल अनुग्रह आमगेल म्हालगड्यान केलें सुकृत म्हणून सांगच्याक अतिशयोक्ती जायना असल हे एक पवित्र क्षेत्रां भितरी आमगेले स्वाम्यांनी आमगेले म्हालगड स्वाम्यान जाल्यारी अनेक कडेन पुण्यक्षेत्रां भितरी दर्शन करून घेवन आमगेल जनान थंय वच्ची तशी केला प्रथम यादवेंद्र तीर्थ स्वाम्यांक शिष्य घेतना आमगेले विजयेंद्र तीर्थ स्वाम्यांनी कोच्चीच्या महाजनान तांगे लागी केल्लें तसल भिन्न स्वीकार करून घेवन त्या कालाचेर कोच्ची दोकून काशींत वचून थंय दीक्ष दिवन घेवन आमगेलें मठ परंपरा प्रारंभ जाली थंय दोकून आमगेलें तीर्थक्षेत्राचें दर्शन तीर्थक्षेत्रांत वचून घेवन देवालय आराधना तीर्थक्षेत्रां आशिल्लें तसल त्या तीर्थांत स्नान हें सक्कड करत तसल प्रारंभ थंय दोकून जाल्ला म्हणून दिसता तशी गुरुपरंपरेंतू आमगेले सुधींद्र तीर्थ स्वाम्यांनी हरिद्वार क्षेत्रां भितरी वेदव्यासाक एक विशेष जावन आशिल्लें एक देवालय जावका जाल्यार एक मंदिर निर्माण करून घेवन आमगेल समाजा मात्र न्ही इतर समाजा जाल्यारीची एक आदर्शप्राय जावन घेवन व्यास मंदिर भव्य जावन निर्माण करून घेवन आमगेल समाजाक एक कीर्ती आमगेल स्वाम्याल अनुग्रहार प्राप्ती जाला त्या जाल्या नंतर वेदव्यासाल जन्मभूमी जावन आशिल्लें कल्पिंत जाल्यारीची कालप्रिय क्षेत्र म्हणटाची थंय जाल्यारी स्वाम्यान वेदव्यासाक एक स्मारक करून घेवन थंय जाल्यारी आमगेल जनान पूर्वाभिमुख उत्तराभिमुख जावन घेवन वच्ची तशी आमगेल स्वाम्यान आमकां अनुग्रह केला अनेक कडेन स्वाम्यान यात्रा केल्या भद्री नेपाळ
ಇನ್ನಿತರ ಜಾವನಸಿಲೆ ಅತ್ಯಂತ ಪರಮ ಪವಿತ್ರ ಜಾವನಸಿಲೆ ಹರಿದ್ವಾರ ಕ್ಷೇತ್ರ ಅಸಲೆ ಮಸ್ತ್ ಕ್ಷೇತ್ರಾಂಬಿತರಿ ಸ್ವಾಮ್ಯಾನ್ ವಚ್ಚುನ್ घेऊन स्वाम्यान चमकल कुडले शिष्य समुदायांक स्वामी खंय आसाची थंय वच्चून घेवन स्वाम्याली देवाल सेव करतसले अवकाश स्वाम्यान दिला तेच परंपरेन आत काशी मठाधीश आमगेले संयमेंद्र तीर्थ स्वाम्यांनी तेच स्वाम्यान चोलनईल प्रकार चोलनी येऊन घेवन आता काश्मीरा भितरी तांणी आमगेले सगळेची एक गुरु परंपरेंतून कोणीय वचन तसल त्या काश्मीर क्षेत्रांत दर्शन करून घेवन थंय देवाले विशेष जावन आसले आराधन करून घेवन आमगेल समाजाक अनुग्रह केला तदनंतर स्वाम्याक दिसलें स्वाम्यांनी हरिद्वार क्षेत्रां भितरी हिमालय तशीच असकिना गंगा तीर ಇನ್ನಿತರ ಸಕ್ಕಡ देवालय वैविध्यमय जायन आशिल्ले एक प्रकृतीचे सन्मुख सक्कड पळयला जाल्यार हांगा एक येवका राजस्थाना भितर येवका म्हण म्हणटना आतां हांगा सरस्वती लेक सानिध्य आशिल्लो तसलो जागो त्या सरस्वती होळण येतना ती गुप्तगामीन जावन घेवन हांगा दोकून वत्ता म्हणून आमी सांगचे न्ही विज्ञानान जाल्यार संशोधन करून सांगलां म्हणून म्हणटाची तसले हे एक आतां आमगेले यज्ञमंटपाचे मागशी पळयतना तुमकां दिसता एक बांयसी आसा ती बांयत भितरी सक्कड मस्त सकल 400 फीट म्हण म्हणटाची तांत भितरी गुप्तगामीन जावन सरस्वतीचे उगम थंय उगम म्हळ्यार थंय ती होळण येता म्हणून तसले हे क्षेत्रां भितरी आमगेल समाजा मात्र न्ही सगळे लोकांक बरेपण जावका म्हणल खातीर जावन सरस्वती मंत्राचे हवन आमकां करच्याक स्वाम्यान आसकिना अनुवाद दिवन आयच्या दिसाक प्रातः कालाचेर आमगेले हांगाचें वातावरण म्हळ्यार मनशा अनुकूल जावन आशिल्लें वातावरण न्ही प्रतिकूल जावन आशिल्लें वातावरण असल ह्या संदर्भाचेर आमी गांवांक केलें म्हण की आमकां हवन आमगेल कसं की एक सांगिल्लें तसले वस्त्र नियमाक समजावन घेवन चलच्या जाय न्ही जाल्यार आतां स्वाम्यान येवच्या समयाचेर सुर्यानाची प्रकाश दिवन घेवन आमकां हांगा आत्तां आमगेल गांवांक कशें करूं शकता ताका जावका जाल्यार साध्यता त्या देवालय अनुग्रहारी आतां प्राप्ती जालेलो आसा सरस्वती म्हळ्यार आमगेले वेदांत मस्त प्राचीन जावन आशिल्ले वेद मंत्रांत सांगता जी अंबीत मे नदीत मे देवीत मे सरस्वती कೈ अंबीत मे म्हळ्यार अवसूल स्थानांत अत्यंत श्रेष्ठ जावन आशिल्लें स्थान तशी नदीत मे म्हळ्यार नदींतूच अति जावन आशिल्लें श्रेष्ठ जावन आशिल्लें स्थान तशीच अंबीत मे नदीत मे देवीत मे देवीळांतूच जाल्यार सरस्वती अत्यंत श्रेष्ठ म्हण म्हणटात वेदांतू सांगिल्लें तसले हे मंत्राचे उपासना आयच्या दिसाक आमकां करच्याक स्वाम्यान अनुकूल करून दिला आमी सकड भाग्यवंत इता म्हळ्यार स्वाम्यान येतना आमकां पुणी आमगेलेचे वस्त्र सकड घालून घेवन आमकां जावका जालेले कशी हवामाना समजावन आमी काम करूं शकता स्वाम्याक तशें न्ही त्रिकाल पूजन करतना तांगेल नित्याचें कसलें तें एक अनवाळपण आसा त्या अनवाळपणारीची स्वाम्यान पूजन करूंक जाता कोणाल खातीर हें सकड स्वाम्यान करचें आमगेल समाजा उद्धार जावका आमगेल समाजान देवाल विशयांत केन्नाय तांगेल मन आसूं आमी जन्म आयल उद्देश कसलो म्हणून आमगेल समाजाक कोळका ज्ञान म्हणून त्या देवान दिवची त्या वेदव्यासान त्या आमगेल समाजाक आसूं म्हणल खातीर जावन स्वाम्यान अत्यंत कष्ट जावन आशिल्लें तसले जाग्यार जाल्यार तांगेल नियम सोणासी हें सकड कोर दाखयलां आमी कोरका म्हणल खातीर जावन जाल्यार आमी जाल्यार आयच्या दिसाक स्वाम्यालें मार्गदर्शनारी स्वाम्यान दिल्लें तसले आज्ञानुसार हांगा सरस्वती मंत्राचे हवन भक्तीन श्रद्धेन केलेलें आसा देवा लागीं त्या सरस्वती माता लागीं आमी प्रार्थना करताची तिगेले संकल्पांत आमकां सांगला विद्या तशींच ज्ञान विद्याशक्ती बुद्धिशक्ती ज्ञानशक्ती मेधाशक्ती धारणाशक्ती म्हण म्हणटाची धारणा म्हळ्यार आमी वाज्जिल्लें आमगेल मनांत आयिल्लें आमगेल हांतू केन्नाय वरची तसली शक्ती मेधा म्हळ्यार आतां मेमरी म्हणटाची आमकां मेमरी आसल्यार मात्र आमी वाज्जिल्लें आमगेल परिक्षे वचून आमकां सांगूं जाता तसली ती मेधाशक्ती ज्ञानशक्ती बुद्धिशक्ती विद्याशक्ती दिवची तसली देवी सरस्वती आमगेल केन्नाय प्रधान लक्ष्मी नारायणाभ्यां नमः जाल्या नंतर आमी केन्नाय उपासन करची कसो म्हळ्यार ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः म्हणून ब्रह्मान हें जगतची सृश्टी केलें तदनंतर परमात्माला अनुज्ञे प्रकार ताणें सृश्टी केले नंतर लक्ष्मीक तें सक्कड आसकिना तें परिपालन करची तसली जबाबदारी दिल्ली तदनंतर सरस्वतीक विशेष जावन आशिल्लें ज्ञान दिवन घेवन खंयची चांग खंयचे वायट म्हणलें दिवची तसलें ज्ञानशक्ती विवेचना शक्ती तिगेल अनुग्रहार आमकां प्राप्ती जावं तशें केलें तसल त्या सरस्वतीला आराधना आमी सक्कड गौड सारस्वत म्हण म्हणटाची आमी सरस्वती पुत्र खंय आमी सरस्वती न्हंयची तिरारी
आमगेले पूर्वज आसून घेवन आमगेलें जीवन तांणी करता आशिल्लें तांगेलें जीवन त्या सरस्वतील अनुग्रहार जाल्लें त्या निमित्त आमी गौड सारस्वत आमगे सारस्वतांक आमगेलें म्हणलें एक संप्रदाय आमगेलें म्हणलें आचार आमगेलें म्हणलें विचार आसता तांतूय गौड सारस्वतांक आमगेलो इष्टदेव आमगेलो कुलदेव आमगेले धर्मपीठ आसता अस्सल एक संप्रदाय खंयचेय एक समाज आस म्हणून सांगू जायना इष्टदेव कुलदेव आसूं तसलें एक विशेष स्थान आमगेल गौड सारस्वत समाजाक देवान दिलां तांतूय धर्मपीठ आमी मागूंक नायिल्लें धर्म म्हणून कसलें धर्मांत चुकल्यार आमी कसलें कोरका ते धर्म चुकनाशे आमी कशी चोलका हाजे खातीर धर्मपीठ आसूचें तसल त्या धर्मपीठार बैसून घेवन आमगेल स्वाम्यान आमकां सक्कड हें एक चांग सकड करच्याक सांग विशय आयकुच्याक सांग पळोवच्याक चांग विचार उलोवच्याक आमगेल स्वाम्यान आमकां अनुकूल करून दिलां असल हे स्वाम्याले काळगतिरी आमी सकड देवता कार्य करचेंची आमगेलें परम पवित्र जावन असेल भाग्य म्हणून दिसता तसल हे स्वामे आतां तांगेलें ते पूजन इत्यादीक जावन घेवन आतां महापूर्णावतीक येतसची आमी सकड त्या महापूर्णावतीचे एक कालांत देवा लागी प्रार्थना करुया लोका समस्ता सुखिनो भवंतु खंय आमगेले एक संप्रदाय आमगेले ब्राह्मणालांतू विशेष षटकर्म म्हणून तसल प्रधान म्हणटाची यजन याजन दान प्रतिग्रह तशीच अध्ययन अध्यापन म्हणून यज्ञ करचोची ब्राह्मणालें प्रधान कर्तव्य तशीच यज्ञ करोचो अन्निक कर्तव्य वेद अध्ययन करचें वेद अध्यापन करचें हे दोन्ही ब्राह्मणाल कर्तव्य तशीच स्किना यजन याजन दान प्रतिग्रह दान दिवचें दान घेवचें हें एक षटकर्माचें निरत आमी ब्राह्मण आमी सकड देवाले धर्माचे आचार विचार सोण अशें आमगेलें जीवन करचे खातीर आमगेलें धर्मपीठ आसूचें धर्मपीठेन कसं सांगलां तें आयकूच आमगेलें कर्तव्य धर्मपीठे विशयांत आमी कसलेंय एक आचार नातिलें विचार नातिलें आमी उरलोवचें आमगेलें एक समाजाक तें उण्यापण म्हणून दिसता त्या निमित्त आमी ह्या सरस्वतीला प्रार्थना करताची समाज म्हळ्यार तक्क सोण हक्क सोण म्हण न्हय समाज म्हणल्यार तर गौड सारस्वत कोण आसाची ताणें सक्कड आमगेलेची आमगेले बंधू आमगेले इश्ट आमगेले मित्र तांकां सगळ्यांकय त्या सरस्वतीन चांग ज्ञान दिवका चांग धर्मपीठे विशयांत श्रद्धा दिवका भक्ती दिवका आमगेल धर्मपीठेन आमकां सांगचे खातीर असूचें आमी तांगेल विशयांत कसलें आलोचन करच्यानच इत्याक म्हळ्यार गुरुस्तोत्रांतू सांगता गुरोर वार्तांत कथयेत गुरोर अन्यम न भावयेत खंय गुरुन कसं सांगिल्लें तें आमी आमगेल जिवनांत अळगडसून घेवका गुरोर अन्यन्न भावयेत गुरूंक अन्य विशयांत आमी कसलेंय चिंतन तांय करूनच म्हण गुरुस्तोत्र सांगता तसल चांग विचारू चांग आचारू आमगेलांत वाडची तशी ती सरस्वती तशींच आमगेले व्यास रघुपती नरसिंह आमकां अनुग्रह करो म्हणून सांगताची मिगेल 2 उत्तर देवाल चरणाचेर अर्पण करता हें सक्कड आमकां सगळ्यांक पळोवच्याक असल ह्या गांवांत येवच्याक आमगेल स्वाम्याल अनुग्रह मात्र साध्य शिवाय आमी हांगा आयला रे भोंवची खातीर येवची न्ही आमी हसड सकड चांग काम करचे खातीर आमकां प्रेरेपणां आमगेल स्वामी दिताची असल ह्या स्वाम्यान कसं सांगलां तें आयकूच तशें जावं आनी आमगेल कसं स्वाम्यान आमकां धर्मोपदेश दिला तें आमगेल जिवनांत अळवडसूच तशें जावं असल चांग धर्मज्ञान आमगेलांत वृद्धी जावं म्हण देवाला प्रार्थना करताची मिगेल 2 उत्तर देवाल चरणाचेर अर्पण करता श्री कृष्णार्पणमस्तु आता आमगेल मुखारी हांगा ह्या गांवचे सरपंच आनी तागेले इतर हांगाचे पदाधिकारी आसती अब यहाँ पर रणव गांव के सरपंच जी समल सिंह जी हमारे यहाँ उपस्थित हैं और उनके इतर कार्यकर्ता यहाँ पर हैं तो उनका हमें बहुत सहकार मिला है और उनकी वजह से यहाँ पर हम आज सरस्वती का हवन कर पाए हैं। मैं समल जी से विनती करता हूँ कि वो 2 शब्द ये सरस्वती की यहाँ से जो नदी जाती है उसके बारे में और हमारे हवन के बारे में 2 शब्द कहें, ऐसी विनती है आपकी। हाँ सर, अभी सर भाई साहब जी ने बोला कि हमारे को कुछ इस एरिया में सरस्वती नदी के बारे में बताना है। तो हमारे पूर्वज थे, उन्होंने पहले भी बातें करते थे कि यहाँ कोई सरस्वती नदी बहती थी, वो और पाकिस्तान की तरफ जाती थी।
तब क्या है, पुराने ज़माने में कोई 7 बहनें थी देवी जो पाकिस्तान में रहते थे, वहाँ उनका परिवार, वहाँ को प्रताड़ित होने के बाद वो वहाँ से रवाना हो गई अपने एरिया की ओर। तो बीच में ये नदी चलती थी। उस टाइम क्या हुआ कि वो नदी लांघने के लिए, पार करने के लिए उन्होंने जो शक्ति थी, तो उन्होंने कहा, अपने पिता को बोला कि मैं इसको हाथ में लेकर इसको मैं बंद कर दूंगी। उस टाइम ये लुप्त हुई है, पूर्वजों की जो बात है उसकी। और अभी जो ये नदी है ये भूमिगत चलती है। तो भूमिगत चलने के हमारे इस एरिया में जो लोग हैं, जो ये कुआं है, तो इसमें जो पानी निकालने के लिए जो तड़स निकलता है ना, तड़स, तो वो क्या टूट जाने या उस तड़स अंदर चला जाने, वो रस्सी जो कमज़ोर हो जाती थी उस टाइम, तो वो टूट जाने के अंदर जाते, जो अंदर आदमी जो इसके अंदर जो जाता था उसको निकालने के लिए, तो वो पैर पानी के अंदर डालते, उसके अंदर वो पानी चलता हुआ दिखता है अभी भी है। तो वो यहाँ अंदर से है, लुप्त नहीं हुई है, वो रियल है, इस धरती के अंदर से चलती है, आज भी मौजूद है ये इतिहास। अभी ये बंद है, नहीं तो आपको ये बता देंगे ये। और उस टाइम में ये भाई जी आए थे, हमारे को एक यज्ञ करना है कि हमारे पूर्वज भी कोई यहाँ करते थे, वैसी कोई बात आपने सुनाई, तो हमने बोला हमारी जो सी भी व्यवस्था होगी हम कर देंगे। और इन्होंने बोला कि हम व्यवस्था तो हम अपने आप कर लेंगे, और हमारे को जगह बता दो, तो ये जगह बताई, बहुत अच्छा हवन हुआ है। और जहाँ हवन होता है नहीं, वहाँ देव जो रहते हैं नहीं, वहाँ हवन ऑटोमेटिक हो जाता है। तो ये तो बहुत ही बड़ी बात है कि हमारे भाग्यशाली हुए आप आए हमारे गांव में हुए। हम भी आपका धन्यवाद करते हैं, बहुत अच्छा किया आपने, और हमारे से सहयोग हुआ तो हम कर देंगे, और भी आगे आप आओगे तो हम और कर देंगे। आपने यह किया, उसका सानिध्य में आपको सानिध्य मिला, बहुत अच्छा मिला, प्रशंसा हुई हमारे को भी। थोड़ा सा हमारे गांव में क्या है कि कुछ रात ऐसी चीज़ हो गई, उसके कारण गांव नहीं आ सका, नहीं तो आप और भी सहयोग करते हैं हम। आपका नाम? मेरा नाम सावल सिंह जी है, और ये गुरु जी है, दुर्जन सिंह नाम है। चंद्राम्र
तस्य फलानि मायान्तरायास्य मायालक्ष्मी उपैते महादेव
मे महते करोमि ब्रह्म भूर्भुवस्वरो शान्ति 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 दक्षिणस्यां दिशि मासाः पितरो मार्जयन्ताम् अपौपस्पृश्य प्रतीचां दिशि ग्रहा पशवो मार्जयन्ताम् उदीचां दिशि आपो वृधनस्पतियो मार्जयन्ताम् ऊर्ध्वयां दिशि यज्ञसंवत्सर प्रजापतयो मार्जयन्ताम् ॐ आपोऽस्मान् मातरशुद्धयन्तु ओम आपो अस्मान् मातरशुद्धयन्तु घृतेन न घृतपप्पनन्तु दुन्यहातश्च विश्वं हिरिप्रं प्रवहन्ति देवी रुदिदाभ्य शुचिरा पूतेमि सुमित्र्यान आपोषधयः सन्तु दुर्मृत्यास्तस्यै सन्तु योऽस्मान् द्वेष्टियं च वयं विश्मस्तं हन्मि निरतिदेशे कुठाग्रेर्पश्यञ्चेत् माहं प्रजां परासिञ्चयानः सयावरिष्ठना समुद्रे ऊर्णयानि स्वं पाशोतर्पिता शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु शान्तिपुष्टिस्तुष्टिश्चास्तु परिसर्वाणि उत्तरप्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे अव्यवाहन देहि मे अव्यवाहन देहि मे अव्यवाहन गोत्रोच्चारः भार्गवचवना अच्छगोत्रोत्पन्नो विश्वामित्रगमनपरवरागोत्रोत्पन्नो मृद्वेदस्याश्वरायण सूत्रशास्त्रकाध्यायी नामोच्चारति शर्मा योगेश शर्मा अहं बोधवादे रामाय रामभद्राय रामचंद्राय विदसे रघुनाथाय नाथाय सीतायापते नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्मान्ताग्रवत्साक्षादिष्टं दैवं श्रीपतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्मजन्मनि स्वामी परमात्मा आमगेले संस्थान आराध्य देव व्यासरघुपती नृसिंहा मुख्य प्राण तशींची आमगेले गुरु परंपरेचे आद्य गुरु जावन आसले यादवेंद्र तीर्थ स्वाम्यालो तशीची तेच गुरु परंपरेंतू आमगेले समाजाक अनुग्रह करचे खातीर जावन विशेष तपोनिष्ठ जावन घेवन आशिल्ले तसले आमगेले माधवेंद्र तीर्थ स्वाम्याले दिव्य वृंदावनस्थ मुख्य प्राणालो तशीची भुवनेंद्र तीर्थ स्वाम्यालो तशी आमगेले वरदेंद्र तीर्थ स्वाम्यालो सुकृतीन तीर्थ स्वाम्यालो तशी आमगेले जिवनांत आमकां देवावेरी भक्ती प्रीती कशी कोरयत गुरुपीठेन आमकां अनुग्रह कशी करून आमकां अनुग्रह करून उद्धार केला हें सकट आमकां पळोवत तशी करून घेवन आमगेले सगळे समाजाक विशेष जावन घेवन गुरुल प्रीती दिवन घेवन आमगेले कसले अपराध असल्यार क्षम करून उद्धार केलेलो तसले श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याले हरिद्वारा आशिल्ले तसले मुख्य प्राणी किदें तसले महाचैतन्य चुडगास करून घेवन तांगेले आशीर्वाद मागून घे आमगेले स्वाम्याले दिव्य चरणाचेरी आमी सकड संस्थाना शिष्यवर्ग तशींची आमगेले मुंबापुरींतू विशेष जावन घेवन गणेशोत्सव म्हणून तसले स्वाम्याला मार्गदर्शनारी स्वाम्याला आशीर्वादारी प्रारंभ करून घेवन आतां लोकांतूची प्रसिद्ध जालेले तसले JSB सेवा मंडल म्हणून तसले मंडलाचे समस्त सदस्य भक्तीन श्रद्धेन देवा लागी स्वाम्याले चरणाचेर प्रार्थना करून घेतात कशें की आमगेलें भाग्य आमगेले आमी एक भरतभूमीन जन्म आयोवचे तांतूय गौड सारस्वत समाजांत आमी जन्म येवन घेवन काशी मठ संस्थान शिष्यवर्ग जावन घेवन स्वाम्याल प्रीती स्वाम्याल आशीर्वाद मेळच्याक आमगेले एक कशें की एक मालगड्यान गेले सुकृता फल म्हूण सांगू येता तशी प्रथम जावन घेवन कोच्चीचे महाजनान
आमगेले विजयेंद्र तीर्थ स्वाम्या लागी प्रार्थना करून घेवन आमगेले समाजाक एक विशेष जावन घेवन धर्मपीठ जावं का ते धर्मपीठ हेंतू आमगेले संस्थाना जे विशेष जावन घेवन समाजाचे एक वटूक दीक्ष दिवं का म्हणून तांगे लागी प्रार्थना केलेली ती प्रार्थना करून आमगेले प्रार्थनेक मन्नण दिवन घेवन विजेंद्र तीर्थ स्वाम्यान कोच्ची दोकून आमगेले चे वटूक हनुमंत भट्टा म्हणल तसले वटूक काशींत व्हरून घेवन तेदनाचे त्या क्षेत्राचे एक विशेष जावन आशिल्लें महत्व तेदना आमकां स्वाम्यान दाखयलां खाली आमी आमगेली जन्मभूमी कितली पवित्र की त्या क्षेत्राक एक महात्म्य आसा म्हणून देवे तीर्थे द्विजय मंत्रे दैवज्ञे भेषजे गुरव यादृशी भावनो यत्र सिद्धिर्भवती तादृशी म्हणून म्हणतात देवा वैरी तशींची देवधर्म सांगचे गुरुपीठे वैरी तर ती तीर्थक्षेत्रा वैरी तशींची मंत्रा वैरी तशी भेषजे म्हळ्यार वैद्या वैरी आमी कशी भावन दवरताची आमकां तसल नमनेचे अनुग्रह जत्ता म्हणून सांगतात तसल ते एक स्वाम्यान त्या कालाचेरी कोच्ची दोकून काशींत व्हरून घेवन शिष्य दीक्ष घेवन आमगेले समाजाक संस्थान काशी मठ करून दिलें तदनंतर अनेक मठाधीश त्या पिठेर बैसून घेवन तांगेले सगळें जीवन त्याग करून घेवन आमगेले कितेरी आमगेले सगळे समाजा उद्धारा खातीर तांणी कसले एक दैहिक जावन कश्ट भोगल्यार व्हड न्ही जाल्यार आमगेल समाजान बरें जावं का आमगेल समाजान तूं धर्मनिश्ठा वाडून येवं का आमगेल समाज सुसंस्कृत समाज जावं का म्हणलें कितें जावन अनेक कडेन मठ इत्यादीक निर्माण करून घेवन अनेक देवालयांत प्रतिष्ठापन करून घेवन देवाला आराधना तशींची गुरु पिठेचे विशेष जावन आशिल्ली सेवा करचे खातीर अवकाश दिलो तांतूय आमगेले काळगेचेर आमी पळयलें सुधींद्र तीर्थ स्वाम्यान आमगेले परमगुरू कसं की तांणी हरिद्वार क्षेत्रांत वेदव्यासाकची एक स्मारक जावं का आमगेले सगळेची भारतांत अनेक सकड संस्थान असल्यार वेदव्यासाली आराधन करून घेवन तांणी तांगेल असकिना कोरक जलल ते कसं की चातुर्मासा व्रत स्वीकार करचे आमगेल देव तो आमगेल देवाक एक स्मारक जावं का म्हणल कितें जावन सगळे विश्वा बरेपण जावं का भारत देशा बरेपण जावं का म्हणल कितें जावन त्या वेदव्यासाक प्रतिष्ठापन केली त्याजेक महत्वाचे पुण्य म्हणीत कल्पी क्षेत्र देवालय जन्मन स्थानांतूची वेदव्यासाक पुनरपी बालवेदव्यासाक आमगेले स्वाम्यान प्रतिष्ठापन केले आमगेले गुरुपरंपरे महत्व तशी आमगेले राघवेंद्र तीर्थ स्वाम्यान विशेष जावन घेवन ते नरसिंह पळयला आमगेले केशवेंद्र तीर्थ स्वाम्यान तांगेले हातांत वेदव्यास आयला विबुधेंद्र तीर्थ स्वाम्या श्री माधवेंद्र तीर्थ स्वाम्या असल सकड परंपरेंतू अनेक सकड देवाक तांणी असकिना तांगेले दोळ मुखार पळोवन घेवन आमकां सकडांक अनुग्रह केला आमगेल स्वामी कशी म्हळ्यार गुरु परंपरेचे सक्कड गुरूंक पळयल तसल स्वामी तांतूय वेदव्यासाल जन्म जल्ली कुडले त्या जन्म जलल तसल त्या वेदव्यासाकची बालवेदव्यास म्हणून घेवन तांणी असकिना मनांत दवर घेवन ताका प्रतिष्ठापन केलें त्या वेदव्यासाकची जन्म जत्तना पळयल स्वामी आमगेल स्वामी तसल त्या स्वाम्यांनी विशेष रुपाचेर अनेक कडेन तीर्थक्षेत्रां भितरी देवालय दर्शन देवालय त्या तीर्थक्षेत्रांत तीर्थाचे स्नान आमकां करून पुनीत करून दिल्ले आमगेले स्वाम्यांनी तांगेले एक अनुग्रहान आमगेले स्वाम्यान विशेष जावन घेवन अनेक कडेन तीर्थक्षेत्रा यात्रा अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैते मोक्षदायिका गई मोक्ष दिवत तसल ते क्षेत्र दे तसल क्षेत्रांत आमकां सकडांक आपण व्हरचें तशें जालें आमगेले स्वाम्यान चमकल कुडलें आमकां दिसता आमगेले स्वामी वतसची आमकां अनुकूलय जाता आमगेले देवालय संस्थानाची तीर्थक्षेत्राची सेवा करच्याक मेळटा म्हणल कितें जावन आमगेले सकड समाज वट्ट जावन घेवन स्वामी खंय तीर्थक्षेत्रां वता की थंय वचच्याक प्रयत्न करता मात नाही आमगेल समाजान तो जायना ताका जाव कदल अनुकूलय करून दितात तशी अनेक कडेन यात्रा जाले नंतर स्वाम्याला मनांत आयलें राजस्थाना भितरी एक आमी सक्कड प्रकृतींतले वैविध्यमय सक्कड पळोवन जालना हांगाचे एक प्रकृतीचे वैविध्यमय कसं नाही म्हण पळोव का म्हण स्वाम्याला मनांत येवन घेवन राजस्थानाचे यात्रा स्वाम्यान दवरली ती ताची सेवा आमगेल सेवा मंडळान स्वीकार करून घेवन तांगेलें भाग्य इता म्हणारे असल ह्या क्षेत्रां भितर आमी येवचें व्हड न्ही हांगा ह्या क्षेत्रां भितर येवन घेवन यज्ञ करोचें तें आमगेलें जन्मजन्मांतरा सुकृती त्या म्हळ्यार ब्राह्मणाल षटकर्मांत प्रधान जावन आशिल्लें कर्म यजन तदनंतर याजन तदनंतर वेद अध्ययन अध्यापन दान प्रतिग्रह हें षटकर्म आमगेलो हें करयता आसा स्वामी खंय चातुर्मास करताची थंय यजन करयताची दान करयताची तशीच प्रतिग्रह करतसले आमकां सकडांकय भाग्य दिताची तसले ह्या भाग्यान हांगा येवन घेवन आजी सरस्वती मंत्र
विशेष जावन घेवन आमी सरस्वतीचे पुत्र म्हणून म्हणतात ताजे कितें गौड सारस्वत ब्राह्मण म्हणतात तसल त्या सारस्वताले एक गुरुकुलांत तूं आमी किना आसून घेवन तागेले अनुग्रह पावील तसले सारस्वत आमी तशी आमकां काश्मीरांतूय वत तशें केलें स्वाम्यांनी आतां हांगा गुप्तगामी जावन आशिल्ले हांगाच लागीं सरस्वती आशिल्ली तसली हे एक पवित्र क्षेत्रां भितरी तिगेलो मूलमंत्र विशेष जावन आशिल्ले सरस्वती मूलमंत्र मात्र न्ही वेदोक्त मंत्र अंबीत मे नदीत मे देवीत मे सरस्वती कै वेदांतू सांगता अवसुलांतू श्रेष्ठ जावन आशिल्ली तशींची नदींतू श्रेष्ठ जावन आशिल्ली देवींतू श्रेष्ठ जावन आशिल्ली ती सरस्वतीला आराधना आजी आमी बैसून हांगा करची तसलो सुयोग स्वाम्याल अनुग्रहार आमकां प्राप्ती जाला देवा लागी आमी भक्तीन स्वाम्याल चरणाचेर प्रार्थना करून घेताची ही केलें तसलें हांगाचें वातावरणाक अनुकूल जावन घेवन आमगेलें वस्त्र आत्तां पळयतना स्वाम्या दिसच्या पुरो फुडलें म्हणके आमी केलें ना म्हणून जाल्यार प्रातः कालाचेर हांगा येतना वातावरण मस्त सकड आमकां अनुकूल नाशिल्लें आतां कशी त्या सुर्यान प्रकाश दिवन घेवन आमकां जावका जाल्यार वातावरण निर्माण केलें म्हणून गोतना जाल्यार हांगा आजी जावचें तसलें काम आंतू आमी श्रद्धेन केलां स्वामी आमचे भितर कसलेय मंत्रान तंत्रान श्रद्धेन भक्तीन कसलेय चढवण जावन आसच्या पुरो देव केन्नाय पूर्ण स्वाम्यान तें पूर्ण म्हणून देवा लागीं प्रार्थना केली म्हणून जाल्यार तो पूर्ण जावन स्विकार करता ताजें पुण्या फल आमगेल्या समाजा मेळका स्वाम्याल मनान तुला अभिश्ट सिद्धी जावका स्वाम्यान आमगेल्या समाजा विशयान तूं कसलें तें कारुण्य दवरलां त्या कारुण्या निमित्त आमगेलो समाज आसा आमगे विद्येंत बुद्धवंत आसच्या पुरोजी आमगेल्या उद्योगांत बुद्धवंत आसच्या पुरोजी आमगेल्या संपत्तींत आमी मस्त श्रीमंत आसच्या पुरोजी ज्ञानांत मस्त उण्यापण आसा आमगेलांत त्या सकड गुरुल अनुग्रह शिवाय आमकां खंयचेय ज्ञान ना आमकां लौकीक ज्ञान आसल्या पाना पारमार्थीक आमगेले जन्मा उद्देश कसो म्हणून आमकां कळका आमी कशें सुका म्हणून कळका त्या सकड गुरुल निमित्त मात्र प्राप्ती जावचें तशी आमगेले गुरूंक देवान आरोग्य दिवका आयुष्य दिवका तांणी धरलें तसलें मस्त सकड कार्य आसा त्या सरस्वतीला माताल की आमगेले व्यास रघुपतील अनुग्रहार त्या सकड पूर्ण जावन घेवन आमगेले संस्थाना कीर्ती आनीक विशेष वृद्धी जावका आनीक विशेष प्रार्थना कर म्हळ्यार आमगेले समाज म्हणले नंतर ताका सोडणं हाका सोडणं म्हणना हांत भितर मनांत मस्त सकड गोंदल असेल तसलें मस्त जन आसत तांकां देवानची चांग मन दिवका आमगेल्या संस्थाना वेरी प्रीती दिवका आमगेल स्वाम्यान आमगेल खातीर करचें म्हणून तसलें ज्ञान दिवका आमगेल स्वाम्या वेरी विशेष जावन आशिल्ली भक्ती पूर्ण दिवका खंयचेय रुपाचेर लोपदोश केला कशी स्वामी आमकां चेडवांक कशी ती आवसूप एक केल्लो तसलो अपराध क्षम करून तिद्दून व्हरता तशी आमगेल स्वामी तिद्दून व्हरता आसाची आमी तिद्दूनय आनी काही तिद्दनी जाल्यार आमी जन्मा येलें व्यर्थ तसल त्या व्यर्थ म्हणून त्या जन्म आमकां जायनासी आमगेल जन्मा उद्देश सफल जावं तशी ह्या सरस्वती मंत्रा हवनाचें फल सगळे लोककल्याणाक एक कारण जालें आमगेल समाजा बरेपणाक एक कारण जालें स्वाम्याल मनान तुला अभिश्ट सिद्धीक एक कारण जालें म्हणून कीर्ती त्या व्यास रघुपती नरसिंह महाना तशी गुरु परंपरेन तेगे चरणाचेर काण घेवन सर्व मनसा अभिश्ट सिद्धी करून दिवं काम सरस्वती मातेरी सर्वे आमच्या समाजाचे प्रीतीन श्रद्धेन प्रार्थना करून घेतात आम्ही करूच श्रेष्ठ जन्म मला ब्राह्मण जन्म म्हणतात दुसरा हा म्हणतात हे बुंची देव म्हणतात ते ब्राह्मणाने विशेष कर्तव्य की षडकर्म ताने षडकर्म कोरून पावन जामका ते षडकर्म अध्ययन अधिकार दिला की ये प्रपंचा भर जामका सर्वे परस्परम भावेंद श्रेय प्रेमापसत म्हणून सांगतात परस्पर प्रीतीन देवांक ब्राह्मणान प्रीती करूका ब्राह्मणाल निमित्त देव प्रीती जातात ते प्रीती केलेले देव विशेष पाव सुखी नाला संपत्त रुपारी आमकां अनुग्रह करतात म्हणून कसलकी शास्त्र सांगता तशें आमी ब्राह्मण तातूंत ब्राह्मणां भितर विशेश्ट जावन सारस्वत ब्राह्मण म्हणटात कसलकीची सरस्वतीले पुत्र जावन आसलेल्या सारस्वताल वंशांत येयले आमी कसलकी ते सारस्वतान विशेष आमगेले सनातन धर्माचे मूल जावन आशिल्लें वेद राखून आलोलो कसलकीची हांगा क्षाम येयलेले वेळेर ते सरस्वती देवीन स्तोवत्ता आमगेले सारस्वतान विशेष ते सारस्वताक अंगाराप तुका जाम काजल वेवस्था करून दिता म्हूण तागेले आवसू जावन आशिल्ले ते सरस्वतीन हांगा राबचे तशी वेवस्था करून 12 वर्ष तो मात्र न्ही तागेले शिश्यांक समेत राबोवन सर्वय वेद संरक्षण करून अनुग्रह केलेलो तो सारस्वत तागेले वंशांत येयले न्हय सांगतात म्हळ्यार वेदाक संरक्षण केलेलें आमगेले मालगडे मागीर कारणांतरान कसलकी सरस्वती न्हय आट्टून गेलेले वेळेर आमगेले मालगड हांगा दुखून नानादेशार चमकले आनी तांगेले कसलो आसा की सत्कर्म ते सर्वेय करून येयले आमकां पावन जावन
त्या सारस्वतालो प्रपवित्र जाम नसिल्लो परशुरामान गोमंता का पुनान विशेष जाम देवाला आराधन करी तो सर्वे दिता म्हणून सांगून कसलकीची नागेश की मंगेश की तशीची महालसा की नाजल नितर देव नरसिंह दामोदर की इत्यादि सर्वे देवनो रामनाथ की सर्वे देवन अनुग्रह केला जाम काजलन तुम्ही करा ती तुमक सर्वे बरे पण करता तशी आम्ही आराधन कोण नाही लेनी विशेष देव धर्म दवर नाही लेनी तेच विशेष जामनो आमगेल मन नांत विशेष आम्ही सर्व विषयांतू सारस्वत ते सगळे देशांतू भोर नसती एक समाज की आमक देवान ते सरस्वती पुत्र विशेष सगळे भारत आणि विदेशांजली असती तांकां बरेपण जामका तांगेलें एकीकरण जामका आमी आमगेली एक संस्कृती आसा ती आमी नाना गांवांत आसतली राजस्थान आसच्या पुरो गुजरात देश आसच्या पुरो नाजाल्यार कर्नाटका आसच्या पुरो केरळांत आसच्या पुरो जाल्यार आमगेले आचार विचार विंगड आसच्या पुरो जाल्यार आमी एकीत्र जामका म्हणले कोण आमी प्रयत्न करता आसती हेच वेळेर राजस्थानान जाल्यार ही कसली सरस्वती गुप्तगामिनी जावन बम आस म्हणून आमगेले शास्त्र सांगता मात्र नाही आईच्या काळाचे शास्त्री जावन जाल्यार प्रसिद्ध जाले ना हे गांवांत आमकां विशेष जावन हांगा सारस्वता एकड कोरका मात्र नाही सरस्वतीचे गुप्तगामिनी असेल एक पळोवंक म्हणून एक संकल्प करून आमी भायर सोडलेली तेच वेळेर मनांत एक संकल्प की एक क्षेत्र व्हड एक क्षेत्र हे कसं की आमगेले मलगड्यांनी तपस केलें न्हय ताजें उत्तम उदाहरण म्हळ्यार हेच देशांत आज जाल्यार कसं की ते कृष्णमृग बोमचे तसं पावन एक क्षेत्र हे क्षेत्रांत एक हवन कोरका ते सरस्वती देवीली कसरकीची आमकां विद्या अभिमानी देवता सांगता ती आमकां विद्या दिमचे सरस्वतीन म्हणटा ती प्रपंचाक सर्वे प्रपंचाक राखचे खातीर तिणें आनी केजलरी प्रधान म्हळ्यार उद्दाक म्हूण सांगता ती उद्दाक तर जीवनम म्हूण सांगता ती मनशाक न्हय मृग सस्य मृगांक कोण की प्राण सकी तांकां सर्वांके संरक्षण करचें उद्दाक ते सर्वांके संरक्षण जीवन दिवन अनुग्रह कोरका म्हूण सांगून ती सरस्वती देवीची उदका रुपान हांगा अवतार जावन घुमत आसली ती आसली ती गुप्तगामिनी जाग्यात ती गेले सुक्ता हवनान एक कोरका म्हूण संकल्प करून आज आमी खंयची राबून आसा ती दूर दुखून हांगा येवन आमगे चंजामचे मस्त व्हड म्हणटा न्हय सान मटाक त्या सरस्वती सुक्तांत खंयची गांवांत पारायण की नाजाल्यार हांगा येवन पारायण की कोर न्हू तुगेले चरणां कडेन समर्पण करून ताजे शामशान आहुती की इत्यादी सर्वे करून पुराद केलेले आसा आमगेले ज्ञानाक आमगेले बुद्ध्येक आमगेले विचाराक सर्वे समजाम आमगेले योग्यतेक समजाम हें हवन इत्यादी सर्वे केलें आसा तुम परिपूर्ण अनुग्रह कोरका आमगेलो उत्तम विश्वास की शास्त्री जान जाल्यार प्रख्यात हे सरस्वती न्हंय हांगा आज जाल्यार तर सरस्वती न्हंयचे उदक मेळटा आनी कडेन मेळचें म्हळ्यार की ते हरियाणांत यमुना नगर म्हळ्या कडेन थंय जाल्यार कसरकीची सरस्वती न्हंयचे व्हळताली सांगता ती थंय जाल्यार आज जाल्यार मेळटा आसा जाल्यार आजी कसरकीच आमगेलो एक विश्वास ह्या क्षेत्रांत सरस्वती व्हळताली ताका पूर्ण जाम आमी आजी हवन केलें आसा ते नदी तीरार आमगेले मलगड्यांनी अहोरात्र जाम तपस अनुष्ठान केलेले ह्या जाग्यार आमगेले ज्ञाताक अज्ञाताक समजान आमी केलें आसा खंयचे रुपार चडून गेलें नासता जाल्यार क्षमापण कोरका आनी प्रितीन स्विकार करून सगळेच प्रपंचाक तातूंत आमगेल्या देशाक बरेपण दिमका आमगेल्या देशा खातीर आमगेल्या धर्मा खातीर काम करता कोण आसा की तांकां सशक्त जावन आरोग्य की आयुश्य की आमगेल्या देशाची कीर्त की मुखार हाडचे तशी जामका आनी आमगेल्या सनातन धर्माक आनी जाल्यार उद्धार जमचे तशी अनुग्रह कोरका विशेष जावन आमगेले सनातन धर्मा विश्वास दवरून आमचे जनाक विशेष प्रीती ऐक्यमती दिवन आमगेलो धर्म यो आमगेलो विश्वास आमगेलो कसलकीच विश्वास की आमगेले हजार वर्ष दुखून आशिल्ले प्राचीन जावन आशिल्ले आमगेले सनातन धर्म म्हूण तातूंत कसलकीची विशेष म्हळ्यार देव धर्म आनी धर्माचेर प्रीत दवरून चलचे तशें करचें तशी दिवन सर्व विशयांत रक्षण करून विशेष जावन कसन मनांत काम करताय की तांकां आमकां जाल्यार शक्ती दिवन सर्व विशयांत रक्षण करून दिवचें तशी सरकारा जाल्यार विशेष सर्व विशयांत रक्षण करचें तशीच मात्र न्हय सनातन धर्मा तांकां सरकारा जाल्यार प्रिती येवन तातूंत काम करचें तशी देवान अनुग्रह कोरका मात्र न्हय देवा तुगेले प्रार्थना करून घेता ती आमगेल्या समाजाक विशेष तुवें सर्व विशय सौभाग्य सरस्वती पुत्र म्हळ्यार आमी सारस्वत सर्व सारस्वत आमगेले समाज म्हूण मात्र सर्व सारस्वत आज अत्यंत बुद्धवंत जाल्या ती तांकां जाल्यार विशेष
आणि के जलरी चांग बुद्धी देव धर्मांतू प्रेरणा दिन काम करचे तशी तंतु आमगेल समाजाक गौड सारस ब्राह्मण समाजाक विशेष देव धर्म संख्येत पिठेचेर प्रीती विश्वास वृद्धी करचे तशी मात्र नाही आमगेल भितेरी एकत्र दिम तुगेल सेवा करचे तशी भाग्य दिमका मात्र नाही सारस्वता भितर जलरी आमगेल स्वाम्याल होड एक इच्छा सर्व सारस्वत एकीकरण जाम का म्हणून आमगेल सारस्वता भितर एकीकरण जाम आम्ही चांगे एक कारण काम करचे तशी अनुग्रह करका मात्र नाही आमगेल स्वाम्याल एक मनात होड एक इच्छा असेल की कसं नाही आमगेल्या सरस्वती सारस्वताने एक स्मारक करचे तशी जाम का म्हणून स्वाम्याल मन आसीन ताका जलरी विशेष जाम देवान तशी तू हे जलरी अनुग्रह कर ते चलचे तशी अनुग्रह कर दिमका मात्र नाही केलेली आंत तृप्ती जाम आमकां अनुग्रह केलो आमकां ताची अनुभूती जाली तू आमकां केद्राय राखता आनी आमगेल्या समाजान जलरी व्हड स्थान मान गौरव सर्व हितून दिल्लें आनी के जलरी आमगेल्या समाजाची तशी संस्थाना कीर्ती जलरी वृद्धी केल्ली म्हूण कीर्ती काडून घेवन सर्व विशयान तूं हितून बरेपण करून दिमका आनी प्रार्थना केलेली तूं सत्य करून दिल्लें आमकां पावली तूं म्हूण कीर्ती काडून घेवन अनुग्रह करून दी म्हूण प्रार्थना करून प्रसादीत आहे तशी गोविंदा स्वामी गुरु महाराज की